हाय सुमित. सो हे आपलं एक नॉर्मल आपण फुटेज घेतोय. इथे सुमितच्या समोरून मोठी खिडकी आहे, त्याच्यामधून पूर्ण प्रकाश येतोय. सुमितच्या डावीकडून एक खिडकी आहे, तिथून एक प्रकाश येतोय. तो सध्या आता हा समोरून येतोय तो डे लाईट आहे, आणि इथून पण येतोय तो आपण ॲज अ बॅकलाईट म्हणून यूज होतोय. आता शटर स्पीड आहे 50, 1.8 आहे अपर्चर, ISO आहे 100, आणि हे आहे मार्वल सिनेस्टाईल पिक्चर प्रोफाईल. आणि आता आपण बघू बाकीच्या लाईट्समध्ये आपण आता कसा इफेक्ट घेतोय. करू बंद. आता हा सेकंड क्लिप आहे, याच्यामध्ये आपण अपर्चर 1.8, शटर स्पीड 50, ISO 100 ठेवलं आहे. पाठीमागे आपण एक बॅकलाईट यूज केली आहे, ज्याच्यामुळे थोडंसं असं एक गोल्डन येऊन सब्जेक्ट थोडासा डिस्टिंग्विश झाला आहे. आणि सुमितच्या लेफ्टला आपण थोडंसं गोल्डन रिफ्लेक्टर वापरून लाईट रिफ्लेक्ट केली आहे. सो आता मी एक प्रयत्न करतो, हा जो गोल्डन रिफ्लेक्टर आहे तो काढून आपण बघूया की काही फरक पडतोय का. असं जास्त इतक्या वरती धरल्यानंतर एक थोडंसं जाणवतंय. आता मी एक काम करतो, मी या बाजूने एक रिफ्लेक्ट करतो. तुझ्या डोळ्यावर येते, पण एक थोडंसं एक सोनेरी छटा येते. ठीक आहे. आणि आता ही मी पांढरी छटा हे करून बघतोय. ठीक आहे, आपण एक बंद करू ही क्लिप. सो याच्यामध्ये आपण पुन्हा अपर्चर 1.8, शटर स्पीड 50, ISO 100, व्हाईट बॅलन्स आता मॅन्युअल सेट केला आहे 3900 केल्विनला. बॅकलाईट होती ती आपण थोडीशी खाली घेतली. आधी ती साधारण 5 फूट 6 फूट उंचीवर होती. आता ती बॅकलाईट आपण जी आहे ती ठेवली आहे एक 3 फूट उंचीवरून आणि पाठीमागे ठेवलं आहे. आणि आता आपण एक थोडंसं डिस्टिंग्विश बघतोय सब्जेक्टचं. ठीक आहे, चालू केला. सो आता आपण काय केलं आहे, जी आपली लाईट होती ती सुमितच्या डावीकडून आणली आहे आपण, आणि सुमितच्या आता झूम माईक दिलाय, तो थोडासा फ्रेममध्ये येतोय. तर आता एक्सरसाइज आहे की वरतून मी हा जो आहे बूम लावलेला आहे डिरेक्शनल माईक. आता मी हा असा फ्रेममधून काढून वरती ठेवतोय, आणि सुमितच्या आता झूम माईक आहे, आणि आपल्याला चेक करायचं की कुठल्या माईकचा परफॉर्मन्स कसा येतोय. ठीक आहे. ठीक आहे. सो सुमित, तू उत्तर देऊ शकतो काही की आज तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. लवकर उठलोय आणि चांगलं वाटतंय. एवढे प्रयोग करतोय आपण लाईटचे वेगळे वेगळे आपल्याकडं आहे वेळ. ठीक आहे, आपले लाईटचे प्रयोग झालेत. आता आपण ऑडिओचे एक्सपेरिमेंट करतोय. बूम माईक आणि हा कोणता आहे? डिरेक्शनल माईक. असे 2 ऑडिओ डिव्हाइसचे आपण एक्सपेरिमेंट करतोय. तर बघू आपण कोणते चांगले वाटतात, कोणते चांगले रिझल्ट देतात. ठीक आहे, चालेल. ठीक. हॅलो. सो आता आपण शटर स्पीड ठेवले 50, अपर्चर 1.8, ISO 100, पिक्चर प्रोफाईल ठेवली आहे सिनेस्टाईल, ज्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट एकदम दाबलेला आहे, शार्पनेस दाबलेला आहे. त्याच्यामुळे लो कॉन्ट्रास्ट इमेज दिसते, ज्याच्यामध्ये आपण कलर करेक्शन चांगले करू शकतो. सुमितच्या राईट साईडने जी मोठी खिडकीतून उजेड येत होता तो आपण पूर्णतः झाकून टाकलेला आहे. इथून फक्त त्याच्या डाव्या कोपऱ्यातून एक छोट्या खिडकीतून उजेड येतोय, आणि ही आता आपली इमेज आहे की ही आपण बऱ्यापैकी लाईट कव्हर केलेला आहे, रूममध्ये येतोय तो. आता आपण बाकीचे लाईट चालू ठेवूया आणि मग बघूया की आपल्याला कसे रिझल्ट्स मिळत आहेत. सगळ्यात आधी सुमितच्या उजव्या बाजूने आपण एक LED लाईट चालू करतोय. दाबून ठेवायचं. दाबून ठेवायचं. कमी जास्त होतंय. ओके.
सो आता हा एक LED लाईट आपण चालू केलाय त्याच्या उजव्या बाजूने. त्याचं हे बरोबर वाटतंय की त्याला येलोइश करू जरा. सो हा व्हाईट लाईट आहे. याच्याकडे आपल्याला ऑप्शन आहे की आपण याला येलोइश मध्ये कन्वर्ट करू शकतो. तर आपण बघू शकतो फ्रेम मध्ये की कसा फरक पडतोय याच्यामध्ये. ठीक आहे. लाईटचा ब्राईटनेस वाढवू पण शकतो आपण. हे जास्त ब्राईटनेस वाढवल्यावर हा मिनिमम ठेवल्यावर. तर आपण याला ऍडजस्ट करू. आपण काय करू, हा जो लाईट आहे उजवीकडचा आपण याला डिफ्युजर लाईट म्हणून वापरू. सुमितच्या डावीकडे एक लाईट आहे त्याला मी आता चालू करतोय आणि आपण प्रयत्न करू की तो की लाईट म्हणून काम करेल. आता ही आपल्याला एक इमेज दिसतीये. सुमितच्या उजवीकडचं लाईट मला वाटतं थोडंसं आपण कमी केलं पाहिजे, म्हणजे एक थोडीशी शॅडो तयार होईल तिकडे. बऱ्यापैकी डीम केली आहे मी. आता लाईट आपण इथून टाकली आहे. सो व्हाईट बॅलन्स सेट करूया कारण थोडीशी येलोइश टिंट येते आपल्याकडे. चालू याच्यात मला वाटत नाही तो करू देईल, तर इथे आपल्याला व्हिडिओ थांबवावा लागेल. सो आता आपल्या सगळ्या कॅमेरा सेटिंग्स परत तेच आहे, फक्त मी व्हाईट बॅलन्स 3900 वरून ऑलमोस्ट 2900 केल्विन पर्यंत आणलेला आहे. त्याच्यामुळे जे येलोइश शेड होती ती सगळी निघून गेलेली आहे. आणि आता आपण थोडंसं लाईट हलवून बघूया पुढे मागे. ही जरा जास्त वरती वाटतीये का? आता जरा चांगली वाटते खाली. आणि त्या बाजूने चांगलं शॅडो येत आहे. सो अजून एक प्रयत्न करून बघतो. मी आता या बाजूने जातोय आणि याला एक बॅकलाइट म्हणून इफेक्ट द्यायचा प्रयत्न करतोय. आपण पाहिलं की सुमितची जी उजवी बाजू आहे ती आता बऱ्यापैकी शॅडोने कव्हर आहे. आता मी हळूहळू सिल्वर रिफ्लेक्टर आणल्यामुळे थोडीशी लाईट तिकडे जी की लाईट आहे त्याला मी फील करतोय. आपण बघू शकतो की सिल्वर रिफ्लेक्टरमुळे कसा फरक पडतोय. आणि थोडंसं मी जर का पाठीमागून केलं तर आपल्याला एक थोडासा एक बॅकलाईटचा पण इम्पॅक्ट येऊ शकतो. ठीक आहे. व्हिडिओ बंद करूया आता.